नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सिद्धार्थ आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल ज्याचं नाव आहे 3S एडिटिंग झोन. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे इन्फानाइट पेंटरचा यूज करून आपण एक फॉन्ट कसा बनवू शकतो. तर मित्रांनो, फॉन्ट म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊ. तर फॉन्ट म्हणजे अक्षरांची विशिष्ट बनावट. फॉन्टच्या वेगवेगळ्या फॅमिलीज असतात, जसे इटॅलिक, बोल्ड, रेग्युलर अशा फॅमिलीज पण असतात. ग्राफिक डिझाईन क्षेत्रामध्ये फॉन्टचं महत्त्व खूप जास्त आहे, कारण प्रत्येक डिझाईनमध्ये फॉन्ट यूज केला जातो. तर मित्रांनो, आपण आपला स्वतःचा फॉन्ट कसा तयार करायचा या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर सिम्पली मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करू. Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna फॉन्ट बनवण्यासाठी आपली पहिली स्टेप असणार आहे मित्रांनो, ती म्हणजे क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर सिम्पली आपल्याला गुगलमध्ये सर्च करायचं आहे calligrapher.com. calligrapher.com सर्च केल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्यापुढे असा इंटरफेस ओपन होईल. सिम्पली इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो क्रोममध्ये आपल्याला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो मोबाईल आहे तो डेस्कटॉप साईटवरती ओपन करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मित्रांनो, आपल्याला गेट स्टार्टेड फॉर फ्रीचा ऑप्शन आहे इथं खाली. यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे असा इंटरफेस ओपन होईल. सिम्पली मित्रांनो आपला इथं ईमेल ॲड्रेस, पासवर्ड आणि कन्फर्मेशन जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. आय ॲग्री टू द टर्म्स अँड कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली मित्रांनो सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला एक येईल. हा बघू शकता मित्रांनो, मला हा ईमेल आला आहे. अशा प्रकारचा तुम्हाला एक ईमेल येईल. ते मेल आल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला जो लिंक दिसते ना त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो तुम्हाला परत क्रोममध्ये रिडायरेक्ट करून देईल. झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली इथं माझं इथं ऑलरेडी अकाउंट असल्यामुळे मी सिम्पली इथं लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्या पुढे असा एक इंटरफेस ओपन होईल. तर सिम्पली आपल्याला टेम्पलेट्सवरती क्लिक करायचं आहे. टेम्पलेट्सवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे थ्री डॉटवरती क्लिक करून द्यायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला इथं जे लँग्वेजचा फॉन्ट बनवायचा आहे त्याच्या कॅटेगरी दिसतील मित्रांनो. तर सिम्पली आपल्याला इथं मिनिमल इंग्लिश यावरती सिलेक्ट करून द्यायचं आहे. यावरती सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो डाउनलोड टेम्पलेट्सवरती जायचं आहे. डाउनलोड टेम्पलेट्सवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला जो या टेम्पलेट्स आहे तो PNG फॉर्ममध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि सिम्पली मित्रांनो इथं आपल्याला डाउनलोड करून द्यायचं आहे. डाउनलोड युअर टेम्पलेट्सवरती इथे क्लिक करून द्यायचं मित्रांनो. हे बघू शकता आपल्यापुढे असा इंटरफेस ओपन झाला. ह्याच्यावरती मित्रांनो सिम्पली आपल्याला होल्ड करून डाउनलोड इमेज करून घ्यायचा आहे मित्रांनो. हे टेम्पलेट्स ऑलरेडी असल्यामुळे मित्रांनो परत एकदा डाउनलोड करून घेतो. दुसऱ्या स्टेपमध्ये मित्रांनो सिम्पली आपल्याला इन्फानाइट पेंटर ॲप ओपन करून घ्यायचं आहे. इन्फानाइट पेंटर ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्या पुढे असा इंटरफेस ओपन होईल. सिम्पली न्यूवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा कॅनव्हास साईज सिलेक्ट करू शकता. मी सिम्पली क्रिएटवरती टॅप करून ओपन करून घेतो. तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला आता जशा प्रकारचा फॉन्ट आहे तशा प्रकारचा तुम्हाला इथं ब्रश बनवून घ्यायचा आहे. तर सिम्पली मित्रांनो मी एक ब्रश क्रिएट केलेला आहे, तो म्हणजे बॉर्डर मेकरमध्ये मी जाऊन हा ब्रश क्रिएट केलेला आहे मित्रांनो. ह्याची सेटिंग बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा मी एक इथं ब्रश क्रिएट केलेला आहे मित्रांनो. सिम्पली मित्रांनो आपले जे फॉन्टचे कॅरेक्टर आहेत ते आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ड्रॉ करायचं मित्रांनो. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे मित्रांनो आपले जे जे पण त्या टेम्पलेट्सवरती कॅरेक्टर्स आहेत मित्रांनो तेवढी कॅरेक्टर्स ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि ते कॅरेक्टर्स ड्रॉ केल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला पिक्सआर्ट ओपन करायचं आहे. पिक्सआर्ट ओपन करून मित्रांनो सिम्पली आता इथं आपण पिक्सआर्ट ओपन केल्यानंतर आपल्या पुढे असा इंटरफेस ओपन होईल. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आपला जो टेम्पलेट आहे मित्रांनो तो टेम्पलेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि तो टेम्पलेट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपण जे पण हे कॅरेक्टर काढलं होतं मित्रांनो तर ते कॅरेक्टर आपल्याला इथं फिल करून घ्यायचे आहेत. तर सिम्पली मित्रांनो इथं ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यानंतर जे पण कॅरेक्टर आहेत मित्रांनो कॅरेक्टर सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता मित्रांनो मी हे जे ड्रॉ केलेले कॅरेक्टर्स आहेत तर सिम्पली मित्रांनो हे आपल्याला हे एक एक सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
आपले वन टाईममध्ये 10 कॅरेक्टर सिलेक्ट होतात मित्रांनो. तर सिम्पली आपल्याला इथे ॲडमध्ये जायचं. ॲडमध्ये गेल्यानंतर मित्रांनो सिम्पली हे आपले कॅरेक्टर्स आलेले आहेत तिथं. तर सिम्पली मित्रांनो पहिल्यांदा आपण याला क्रॉप करून घेऊ. क्रॉप केल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. अशाच प्रकारे मित्रांनो आपले जे पण ते सर्व कॅरेक्टर आपल्याला टेम्पलेट्समध्ये करून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो मी सगळे कॅरेक्टर्स या टेम्पलेट्समध्ये ॲड केलेले आहेत. तर सिम्पली मित्रांनो आपल्याला ड्रॉमध्ये जायचं. ड्रॉमध्ये गेल्यानंतर सिम्पली मित्रांनो डॉटवरती क्लिक करायचं. 3 डॉटवरती क्लिक करून सेव्ह ॲज इमेज करून घ्यायचा मित्रांनो. हा इमेज आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह होईल. परत मित्रांनो आपल्याला क्रोम ओपन करायचं. क्रोम ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली यावेळेस आपल्याला माय फॉन्ट्समध्ये क्लिक करायचं आहे. माय फॉन्ट्समध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिम्पली इथं आपल्याला अपलोड टेम्पलेट्सवरती जायचं आहे. अपलोड टेम्पलेट्सवरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो टेम्पलेट गॅलरीमध्ये आहे मित्रांनो त्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो सिम्पली तो इथं सिलेक्ट करून घेतो. हा बघू शकता मित्रांनो आपला हा टेम्पलेट्स आहे. ह्या टेम्पलेट्सवरती सिम्पली मित्रांनो क्लिक केल्यानंतर हा फाईल टेम्पलेट सिलेक्ट होईल मित्रांनो. टेम्पलेट सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली आता आपल्याला अपलोड टेम्पलेट्सवरती क्लिक करून जायचं आहे. अपलोड टेम्पलेट्सवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिम्पली इथं प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंगला थोडा वेळ जाईल मित्रांनो, थोडं वेट करायचं आहे. बघू शकता मित्रांनो प्रोसेसिंग झाल्यानंतर सिम्पली आपल्या पुढे आपले कॅरेक्टर्स आलेले आहेत मित्रांनो. सिम्पली ॲड कॅरेक्टर्स टू युअर फॉन्ट करायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो न्यू फॉन्ट, अपलोड टेम्पलेट आणि 3rd नंबरला बिल्ड फॉन्टचा ऑप्शन आहे मित्रांनो. सिम्पली यावरती क्लिक करून द्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. यावरती क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला आपल्या फॉन्टचा नेम सिलेक्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. इथं 3S फर्स्ट फॉन्ट करून घेतो मित्रांनो. फर्स्ट फॉन्ट मित्रांनो आता बिल्डवरती क्लिक करून देतो. बिल्डवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो थोडा प्रोसेस होईल. प्रोसेसिंग झाल्यानंतर आपल्या पुढे परत असा इंटरफेस ओपन होईल. तर हे बघू शकता मित्रांनो आपल्या फॉन्टची साईज वगैरे हे बघू शकता मित्रांनो. इतकी ठेवून देतो मित्रांनो. आपली फॉन्ट TTF मध्ये पण आलेला आहे, OTF मध्ये पण आलेला आहे. क्लिक करून द्यायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर सिम्पली आपला फॉन्ट डाउनलोड झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला ओपन करून दाखवतो मित्रांनो. सिम्पली मित्रांनो आपला तर फॉन्ट डाउनलोड झालेला आहे. फॉन्ट डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली आता ह्या फॉन्ट कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो. तर सिम्पली मी आता हे फॉन्ट तुम्हाला दाखवण्यासाठी पिक्सेल लॅब ओपन करून घेतो. हे बघू शकता मित्रांनो आपला पिक्सेल लॅब ओपन झालेला आहे. तर सिम्पली मी टेक्स्टमध्ये जातो. लाईक लिहून घेतो मित्रांनो. सिम्पली या व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो. सिम्पली मित्रांनो आपल्याला आता आपला फॉन्ट चेक करायचा आहे. फॉन्टमध्ये जातो मित्रांनो. माय फॉन्ट्समध्ये जातो. मित्रांनो हे आपले पहिलेचे फॉन्ट मी ट्राय केलेले आहेत. मी परत तुम्हाला ॲड करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो आपला फॉन्ट इथे ॲड झालेला आहे. सिम्पली यावरती मी मित्रांनो सिलेक्ट करून घेतो. हे बघू शकता वरी दिसत आहे आपल्याला सिलेक्ट झालेला आहे मित्रांनो. सिलेक्ट झाल्यानंतर सिम्पली मी तो ओकेवरती क्लिक करून देतो. हे बघू शकता मित्रांनो आपला फॉन्ट अशा प्रकारचा आपला फॉन्ट बनलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला करा सबस्क्राईब.